शुभ दीपावली। दिवाळी म्हटलं की सर्वांचाच फेवरेट आयटम असतो एकदम कुरकुरीत आणि खमंग अशी सेव। हे पहा फ्रेंड्स, अगदी कमी तेलकट आणि एकदम झटपट होणारी ही सेव आज आपण पाहूयात। खूप कमी इन्ग्रेडियंट्स लागतात। चला तर मग या रेसिपीला सुरू करूयात। तर खमंग सेव बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा एका बाउलमध्ये 1 चमचा किंवा 1 मोठा चमचा ओवा घ्यायचा आहे। ओव्यानंतर 1 मोठा चमचा जिरे घ्यायची आणि यामध्ये साधारणतः कपभर पाणी घालून याला 5 मिनिट भिजू द्यायचं आहे। याने काय होतं, छान असा फ्लेवर त्या पाण्यामध्ये उतरतो। 5 मिनिटानंतर एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे। यामध्ये आता लसूण घालायचं आहे। लसूण भरपूर घालायचं आहे। जेवढा जास्त आपण लसूण घ्याल तेवढा जास्त खमंग आपली सेव बनते। तर जास्तीत जास्त लसूण वापरण्याचा प्रयत्न करा। सो जे ओवा आणि जिरेचं पाणी होतं ते मी मिक्सरच्या जारमध्ये ट्रान्सफर केलं। यामध्येच मी लसणाचे 4 मोठे चमचे ॲड करते आणि याची आपल्याला एकदम फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे। जेवढी शक्य असेल तेवढी बारीक करा, म्हणजे छान असे फ्लेवर उतरतात। सो याचा जी पेस्ट आहे तीसुद्धा रेडी झाली आहे, तुम्ही पाहू शकाल। आता सेव बनवण्यासाठी मी साधारणतः अर्धा किलो बेसन पीठ घेतलं आहे। हे विकतचं आहे, तुम्ही याऐवजी घरचंसुद्धा घेऊ शकता। यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे। ही प्रोसेस अगदी सोपी आणि झटपट होते आणि खूप छान याचा रिझल्ट मिळतो। नक्की ट्राय करून पहा। यामध्ये आता मी चवीनुसार मीठ ॲड केलं आहे। सोबतच यामध्ये जर तुम्ही विकतची मिरची पावडर घालणार असाल तर ती तुम्ही ॲड करू शकता, पण जर शक्यतो घरची मिरची पावडर असेल तर ती शक्यतो गाळून घ्या। म्हणजे काय होतं, घरची मिरची पावडर थोडीशी जाडसर असते, सो सेवच्या साच्यातून ती पटकन येत नाही किंवा त्यामध्ये गुठळ्या बनतात। सो हे मिरची पावडर तुम्ही यावेळीसुद्धा टाकू शकता। हे प्रॉपरली मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये जे ओवा आणि जिरीची आपण पेस्ट बनवली होती यामध्येच मी मिरची पावडर ॲड करते। हे एकदा मिक्स करून हे गाळून मिश्रण यामध्ये मिक्स करायचे। सेवचा साचा हा जरा बारीक असतो, सो जे ओवा जिरे असते ते त्यामध्ये गुंतू शकते। सो आपण हे मिश्रण गाळूनच घेणार असतो। हे सर्व इन्ग्रेडियंट्स प्रॉपरली मिक्स करून घ्यायचं आहे। सोबतच मी पाव चमचा हळद यामध्ये ॲड करते। हळदीने फार छान कलर येतो आणि हवं असेल तर तुम्ही यामध्ये हिंग पाव चमचा ॲड करू शकता, त्याने ही सेव छान कुरकुरीत होते। आता यामध्ये काय करायचं आहे, हळद झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून याचा थोडासा सैलसर असा गोळा बनवायचा आहे। तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकाल। सो याच्या थोड्याशा गुठळ्या होतातच, याला आपण 5 ते 10 मिनिट झाकून ठेवूयात, म्हणजे याच्या गुठळ्या पूर्णपणे निघून जातात आणि पीठ छान मुरतंही। एक्झॅक्टली 10 मिनिट झालेत। 10 मिनिटानंतर याच्या सर्व गुठळ्या निघून गेल्यात, तरीसुद्धा याला छानसं असं मी फेटून घेतले सो दॅट याला छान असं बाइंडिंग मिळेल। आता हे साच्यामध्ये आपण ट्रान्सफर करूयात। त्यापूर्वी साच्याला थोडंसं आतून बाहेरून तेल लावून घ्यायचं आहे, सो दॅट काय होतं, हे साच्याला चिटकत नाही। आणि गरमागरम तेलामध्ये आपण हे सेव काढून घेणार आहोत। एकदा तेल तापले की नाही चेक करायचं, लगेचच हे वरती तरंगलं म्हणजे तेल तापलेलं आहे। सो गरमागरम तेलामध्ये हे सेव काढून घ्यायची। सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि सेव काढून झाल्यानंतर एकदम मंद गॅसवरती पूर्ण सेव गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायची। सो तुम्ही पाहू शकाल यावरून दिसतं की ही सेव किती कुरकुरीत झाली असावी। सो गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे सेवचा, हे मी काढून घेतली। एक टीप, जेवढा आपण मंद आचेवरती सेव तळून घेऊ तेवढीच आपली सेव कुरकुरीत होते आणि पीठ जर खूप पातळ नाही बनवलं तरीसुद्धा सेव हे कुरकुरीत होते। सो तुम्ही पाहू शकाल मस्त अशी खमंग सेव तयार झाली आहे। अशाच पद्धतीने मी सर्व सेव तयार करून घेतली। तुम्ही ही नक्की ट्राय करा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका। आता पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीसोबत। तोपर्यंत खात राहा, खुश राहा, मजेत राहा। बाय।